नमस्कार, आपल्या सर्वांचं द डेली लाईफमध्ये स्वागत. महाळुंग श्रीपूर परिसरात दत्त जयंतीला भक्तांची मोठी ओढ लागलेली आहे. महाप्रसादाचे देखील वाटप झालेले आहे. दत्त जन्मोत्सव मायनरमध्ये उत्साहात साजरा झालेला आहे. हजारो भाविक भक्तांनी या ठिकाणी दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. महाळुंग श्रीपूर परिसरातील मायनर येथील दत्त मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री दत्त जयंती उत्सव 2025 मोठ्या भक्तिभावाने आणि जल्लोषात साजरा झाला. श्री दत्त तरुण मंडळ मायनर, स्थानिक ग्रामस्थ व भाविक भक्तांच्या संयुक्त आयोजनातून हा भव्य सोहळा पार पडला. सकाळपासूनच मंदिर परिसरात भक्तांची सतत गर्दी सुरू होती. श्री दत्त कथा, महाभिषेक, कीर्तन, भजन, पुष्पवृष्टी असे विविध आध्यात्मिक उपक्रम दिवसभर सुरू राहिले. सायंकाळी झालेल्या महाप्रसादाला हजारो भाविक भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. स्थानिक महिला आणि पुरुषांनी महाप्रसाद सर्वांना वाटप केला. सायंकाळी नेमक्या 6 वाजता पंचक्रोशीतील दत्त भक्तांनी दत्त मंदिर परिसरात मोठी गर्दी केली. विद्युत रोषणाईने उजळलेले मंदिर, फटाक्यांची आतिषबाजी आणि प्रसन्न वातावरणामुळे त्रिमूर्ती दत्ताची मूर्ती अधिक तेजस्वी भासत होती. महिला भगिनींनी दत्त पाळणा गात जन्मोत्सव साजरा करत मंदिरात भक्तिरस भरून केला. या सोहळ्याच्या यशामध्ये श्री दत्त तरुण मंडळ व बाल मंडळ, स्थानिक ग्रामस्थ, देणगीदार, अन्नदाते तसेच विविध प्रकारे सहकार्य करणाऱ्या संस्थांचा मोठा वाटा आहे. असा हा सोहळा निर्विघ्न पार पाडण्यासाठी सर्वांनी एक दिलाने काम केल्याचे मंडळाकडून सांगण्यात आले. यावेळी या मंडळाचे या दत्त मंदिराला सतत ज्यांचं मार्गदर्शन असते ते महादेव रणशिंगे शेठजी म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून मायनर येथे दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. महाळुंग श्रीपूर परिसरातील सर्व नागरिक, विविध संस्था व देणगीदार यांच्या अनमोल सहकार्याने हा सोहळा अधिक भव्य होत चालला आहे, असे आपल्याशी बोलताना म्हणाले. भक्तांसाठी महाप्रसादाचे मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आले असून काही भक्तांना घरपोच प्रसाद देण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो महिला, पुरुष आणि लहानग्यांनी दत्त मंदिरामध्ये दर्शनाचा लाभ घेतला. द डेली लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, मायनर. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या द डेली लाईफ या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहूयात आपण ही ताजी लाईव्ह दृश्य. समान
देवा तुका